ह्या वालीच्या जुड्या आहेत। ह्याची भाजी करण्यापूर्वी ह्या कशा नीट कराव्यात किंवा चिरून घ्याव्यात ते मी सांगणार आहे। सर्वप्रथम या हाताने कशा मोडून घ्यायच्या ते सांगणार आहे। त्यासाठी आपण एक जुडी हाताने मोडून घेऊया। वालीचा वरील भाग ह्या पद्धतीने काढून टाकून द्यावा व त्याचे पीसेस करावेत। पीसेस थोडे मोठेच करावेत। अशा पद्धतीने एवढ्या आकाराचे हाताने मोडून आपल्याला वालीचे पीसेस करायचे आहेत। वाली नीट करत असताना हा भाग काढून टाकायचा आहे। हा भाग टाकून द्यायचा आहे। अशाच पद्धतीने दुसऱ्या वालीचा पण वरील भाग टाकून द्यायचा आहे। हा खराब भाग आपण टाकणार आहोत आणि पुन्हा त्याचप्रमाणे हाताने तुकडे करून घ्यायचे आहेत। हा भाग वेस्ट आहे। हाताने नीट करून घेतलेल्या वाली आहेत। ह्याची आपण भाजी करणार आहोत। तत्पूर्वी एका भांड्यात 2 ग्लास पाणी घ्यायचे आहे आणि मोडून घेतलेल्या वाली आपण ह्यामध्ये ठेवणार आहोत। वालीची भाजी करण्यापूर्वी त्याचे पीसेस कसे करून घ्यायचे याची एक पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे। आता दुसरी पद्धत म्हणजे वाली कटरवर चिरून घेणे। इथे मी एक वालीची जुडी घेतलेली आहे आणि ती मी कटरवर कशी चिरावी ते दाखवणार आहे। एका वेळी 3 वाली घेतलेले आहेत। प्रथम त्याचा देठाकडील भाग काढून टाकायचा आहे। याप्रमाणे हा भाग टाकायचा आहे। आता वालीचे पाहिजे त्या आकाराचे पीसेस करून घ्यावे। भाजीसाठी मध्यम किंवा छोट्या आकाराचे पण पीसेस करून घेतले जातात। इथे मी मध्यम आकाराचे पीसेस करून घेणार आहे। वाली अशा पद्धतीने चॉपर किंवा कटरवर कट केल्यामुळे त्याचे फायबर पण राहतात व भाजी अधिक पौष्टिक होते। ह्या पद्धतीमुळे भाजी नीट करण्यासाठी वेळ पण कमी लागतो। अशाच पद्धतीने राहिलेल्या 3 वाली पण मी कट करून दाखवणार आहे।
3 किंवा 4 वाली एकत्र घ्या, वरील भाग काढून टाका आणि पुन्हा कट करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपण वालीचे पीसेस कट करून घेतलेले आहेत। खालील भाग देखील टाकून द्यायचा आहे। अशा पद्धतीने वाली कट करून घेतल्यावर आपण पाण्यात भिजवत ठेवणार आहोत।